बेल आयकन प्रेस करा आणि राजश्री मराठीचं एकही अपडेट मिस करू नका. फर्स्ट टाइम गिरगावला एक मोठा कार्यक्रम होता, त्यामध्ये मी परफॉर्म करत होते आणि मी जेव्हा स्टेजवरच होते तेव्हा त्या स्टेजला आग लागायला सुरुवात झाली होती आणि मला कळलं नव्हतं. सगळ्यांना कळलं होतं, ऑडियन्सला कळलं होतं, बॅकस्टेजवाल्यांना कळलेलं, पण मी आणि माझ्या ज्या डान्सर्स होत्या त्यांना कळलं नव्हतं. आग खूप वाढली आणि आगीचे जेव्हा झोत आले तेव्हा मला कळलं की आग लागली आणि मी स्टेजवरून बाहेर पडलो. त्यानंतर क्षणार्धात अख्खा सेट पेटला होता गिरगाव चौपाटीवर. आयुष्यात इतकी मी कधीच घाबरले नव्हते किंवा मरणाला इतकं जवळ मी कधीच पाहिलं नव्हतं. अजून का घाबरले, कारण का त्यावेळेस माझे बाबा बॅकस्टेजला उभे होते आणि माझी आई ऑडियन्समध्ये होती आणि तो जो काही केऑस झाला होता, माणसांचे किंचाळण्याचे आवाज, पळण्याचे आवाज, त्यात मला माझे बाबा दिसत नव्हते. मला माहीत होतं की मला बघण्यासाठी बाबा स्टेजवर जाणार मला नेण्यासाठी आणि मला स्टेजवरून बाहेर काढण्यात आलेलं. आयुष्यातलं सगळ्यात मोठी भीती मला त्यावेळेस वाटली की माझे बाबा आत गेलेत मला बघायला आणि मी बाहेर आहे आणि मला कोणी सोडत नाही आहे त्या आत. आई तिकडे ऑडियन्समध्ये ती डेफिनेटली स्टेजकडे धावत असणार आणि हे तसंच झालं. आई स्टेजकडे पळत होती, सगळ्यांनी तिला धरलं होतं. माझे बाबा मला बघायला आत गेले होते. ते तिथे काही लोकांना मदत करत होते, मोठे मोठे सिलेंडर्स ठेवलेले ते पप्पा बाहेर काढत होते आणि मी स्टेजच्या मागे, तो अख्खा सेट जळला होता, जळत होता. इतकी घाबरले होते मी त्यावेळेस, त्यामुळे हे मी कधी विसरणार नाही. पण ज्या वेळेस मी माझ्या बाबांना पाहिलं, ते त्या आगीतून असे बाहेर आले आणि त्यांना मी लांबून पाहिलं आणि म्हटलं देवा अजून काही नको मला, मला माझे आईबाबा दिलेस तेच खूप केलंस. त्यामुळे इट वॉज अ स्कॅरी मोमेंट फॉर माय लाईफ.